हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. काहीच NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे एक युनिट वाईज टॉपिक वाईज सिरीज सुरू केलं आहे. यामध्ये आपण पाहत आहोत हायर एज्युकेशन. आजपासून आपलं फर्स्ट लेसन आहे हायर एज्युकेशनचं. याआधी गाईज आपण पूर्णपणे रिसर्च ॲप्टिट्यूड हा कव्हर केला आहे. टोटल 12 लेसन याला लागले होते. मी प्रत्येक जो आपला टॉपिक आहे तो 10 ते 12 लेसनमध्ये कव्हर करत आहे. रिसर्च ॲप्टिट्यूड 12 लेसनमध्ये कव्हर केला आहे. त्यानंतर आपण टीचिंग ॲप्टिट्यूड हा पूर्णपणे 10 लेसनमध्ये कव्हर केला आहे. त्याचबरोबर टीचिंग ॲप्टिट्यूडचे मी 8 आणि 9 आणि 10 हे 3 लेसन प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे सोडून घेतले आहे. तुम्ही इथं पाहू शकता 10वं लेसन पण प्रिव्हियस इयर क्वेश्चनवर होतं. यामध्ये मी टोटल 50 प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे नेट आणि सेटमध्ये आलेले आहेत टीचिंग ॲप्टिट्यूडचे हे विथ डिटेलमध्ये सोल्युशन केलं आहे. या सर्वांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील, तिथून तुम्ही नक्की पहा. याचा ॲडव्हान्टेज तुम्हाला एक्झाममध्ये 100% होईल गायचं. जेव्हा तुम्ही पेपरला जाताल तेव्हा हे कन्सेप्ट तुम्हाला नक्की आठवतील. आज आपण पाहणार आहोत हायर एज्युकेशन. हा जो आपला सिलेबस आहे, सिलेबसमध्ये तुम्हाला 5 की 10 नंबरचं युनिट आहे हायर एज्युकेशन सिस्टीमचं. यामधील आपण जे एज्युकेशन इन एन्शियंट इंडिया म्हणजे प्राचीन जे आपलं एज्युकेशन होतं ती कशी सिस्टीम होती, त्यामध्ये काय होतं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये लेक्चरमध्ये या डिस्कशन करणार आहोत. आणि जे उद्याचा व्हिडिओ होईल ना त्यामध्ये आपण हा टॉपिक डिस्कशन करू, इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग इन इंडिया. म्हणजे ज्याच्यामध्ये येतं कोणते इन्स्टिट्यूशन होते, काय होतं ते सर्व गोष्टी. म्हणजे याच्यातले दोन्ही टॉपिक आहेत ना, इन्स्टिट्यूशन ऑफ हायर लर्निंग अँड एज्युकेशन इन एन्शियंट इंडिया हे एकच टॉपिक आहे, पण मला 2 पार्टमध्ये काय केलं आहे, डिवाइड केलं आहे. आज आपण हे पाहणार आहोत आणि उद्या हे पाहूया. म्हणजे असं आपले 2 लेक्चरमध्ये हा पहिला टॉपिक पूर्णपणे कव्हर होईल. त्यानंतर सेकंड, थर्ड, 4, 5, 6 असे मी 7 ते 8 लेसन याच्यावर टाकले आणि पुढचे 4 ते 5 लेसन क्वेश्चन जे आले आतापर्यंत नेट आणि सेट एक्झाममध्ये ते पूर्णपणे आपण ॲनालिसिस करू. अशा प्रिव्हियस क्वेश्चन पेपर प्लस तुमच्या कन्सेप्ट जर क्लिअर झाला तर तुम्हाला एक्झामिनेशन क्रॅक होण्याचं कोणीच वाचू शकत नाही. तर आपण सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मी सांगितल्याप्रमाणे हा आपला फर्स्ट लेसन आहे हायर एज्युकेशनचा. ज्या विद्यार्थ्यांनी इनरोल केलं नसेल याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे त्यांनी म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला आपले जे लेसन असतील किंवा NTA UGC नेट किंवा सेटबद्दल काहीही इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला पहिला अपडेट या चॅनलवर भेटत जाईल. त्याचबरोबर काहीच या लेसनची पूर्णपणे एक PDF मी VPD एज्युकेशन या नावाच्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. VPD एज्युकेशनच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, जेणेकरून याचे 10 लेसन हे एक पहिलं लेसन आहे. 10 लेसन जेव्हा होतील तेव्हा याची पूर्णपणे एक PDF तुम्हाला तुमच्या VPD एज्युकेशन चॅनलवर भेटत जाईल. तर या लेसनमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर हायर एज्युकेशन सिस्टीम आपण सुरू करूया. तर यामध्ये खूप डीप गोष्टी आहेत, पण डीपमध्ये मी काही घेतलेलं नाही. फक्त जे वरती तुम्हाला गोष्टी माहीत पाहिजे, कारण याच्यातून आहे ना तुम्हाला सांगतोय पहिली गोष्ट 2च मार्काला प्रश्न येणार आहे मॅक्झिमम, म्हणजे एकच क्वेश्चन आहे मॅक्झिमम आला तर. नाहीतर यातून क्वेश्चन येत नाही, कारण आत्ता कसं आहे मी काय म्हणलंय एन्शियंट इंडिया म्हणजे प्राचीन गोष्टी आहेत. या प्राचीन गोष्टीवर आला तर एकच येईल. आत्ता बघा आलता तुम्हाला रुद्राचे एज होतं, रुद्राची डिग्री घेण्यासाठी किती एज लागतं, तसं म्हणजे आला तर एखादा क्वेश्चन येईल. नाहीतर याच्या पुढचे जे नेक्स्ट टॉपिक आहे हे पहा, क्वेश्चन याच्यावर येतो जास्त. ओरिएंटेड कन्व्हेन्शनल एज्युकेशन सिस्टीम, नंतर इव्हॅल्युएशन, म्हणजे यात बरेच ॲक्ट आहेत, त्या ॲक्टवर क्वेश्चन येतो. यात जे पुढचे टॉपिक आहेत ना यावर जास्त क्वेश्चन असतात. यावर आला तर एक क्वेश्चन येईल. एक क्वेश्चनसाठी हा एक व्हिडिओ सफिशियंट आहे. यातून पाहतो तुम्ही काय काय शिकवणार ते फक्त लक्षात ठेवा. आता बेसिकली सांगतोय फक्त ते लक्षात ठेवा, पाठ करण्याच्या गोष्टी समजून सांगण्याच्या गोष्टी कमी आहेत यामध्ये. तर पहिले एन्शियंट एज्युकेशन हे काय केलं 2 पार्टमध्ये डिवाइड केलं. म्हणजे एन्शियंट म्हणजे काय, प्राचीन एज्युकेशन. प्राचीन एज्युकेशन 2 पार्टमध्ये डिवाइड होतं. आता कोणते 2 पार्ट मी जसं लक्षात सांगतोय तसं लक्षात ठेवा. पहिलं वेदिक. तुम्हाला माहिती आहे की जे प्राचीन एज्युकेशनमध्ये वेद वगैरे जास्त असायचं. म्हणजे वेदिक पूर्णपणे आपल्या भाषेत सांगतोय, लक्षात ठेवायला सोपं जाईल. म्हणजे वेदिक एज्युकेशन होतं. तुम्ही पाहता वेद वगैरे होता, वेदांचा अभ्यास व्हायचा प्राचीन काळात. तर पहिलं वेदिक. नंतर कोणतं, बुद्धिस्ट. म्हणजे 2 एज्युकेशन, प्राचीन एज्युकेशन 2 पार्टमध्ये डिवाइड होतं, वेदिक आणि बुद्धिस्ट. आता यांचं थोडंसं डीपमध्ये पाहू, कारण क्वेश्चन आता इथून येईल. क्वेश्चन पहिला येईल की एन्शियंट एज्युकेशन कोणत्या 2 पार्टमध्ये डिवाइड होतं, त्याचं तुम्ही आन्सर देणार. वेदिक आणि बुद्धिस्ट 2 पार्टमध्ये डिवाइड होतं. नंतर वेदिकमध्ये काय येतं ते पाहूया आता. तर वेदिकमध्ये काय येतं, जे वेदांचा अभ्यास आहे तो येतो, पण तो अभ्यास कोणत्या लँग्वेजमध्ये येतो, तर संस्कृत लँग्वेजमध्ये. तुम्हाला कॉमन सेन्स वापरायचं फक्त, की वेद कशामध्ये लिहिलेले असायचे, संस्कृत लँग्वेजमध्ये असायचे. तुम्ही आत्ता पण एखादा वेद वाचला किंवा पाहिला असेल तर कोणत्या लँग्वेजमध्ये असतो, संस्कृत लँग्वेजमध्ये. जरी तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये जरी वेद वाचायला भेटला तर तिथं खाली लिहिलेलं असतं रेफरन्स फ्रॉम संस्कृत, म्हणजे संस्कृततून ट्रान्सफर केलेला असतो तो पूर्णपणे. म्हणून वेद जे होते ते कसे होते, संस्कृत लँग्वेजमध्ये होतं. हे बेसिक 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं प्राचीन एज्युकेशन 2 पार्टमध्ये होतं, एक वेदिक आणि बुद्धिस्ट.
नंतर वेदिकचं आपण पाहतोय तर वेदिक एज्युकेशन जे होतं ते संस्कृत लँग्वेजमध्ये होतं. तर आणि वेदिकला पण काय केलं त्यांनी 3 पार्टमध्ये डिवाइड केलं. कळालं? म्हणजे जे एन्शियंट एज्युकेशन होतं ते काय होतं 2 पार्टमध्ये होतं. आता 2 पार्ट हे होते, हे मेन 2 पार्ट झाले. तर याच्यात आपण पहिलं घेतलं वेदिक, म्हणजे हे वेदिक इथं घेतलं. आता वेदिकला काय केलं 3 पार्टमध्ये डिवाइड केलं. ते 3 पार्ट कोणते होते? श्रवणा, याची एक ट्रिक सांगतो तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं. पहिले श्रवणा, नंतर मनना, नंतर निधिध्यासना. तर हे 3 पार्ट होते. नावं लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहेत. पहिले काय होतं श्रवणा, म्हणजे काय? ऐकायचं आणि शिकायचं, म्हणजे सुनके, म्हणजे आपण जे ऐकतोय ते आपल्याला शिकायचं आहे. नंतर मनना, म्हणजे संस्कृत शब्द आहे म्हणून तुम्हाला अवघड वाटत असतील, पण श्रवणावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता की ऐकण्यावरून शिकायचं. नंतर मनना, म्हणजे मनाशी जे आपण ऐकलंय त्याला काय करायचं? मनात ऐकायचं, म्हणजे मनात आपल्या अंडरस्टँडिंग करून घ्यायची. नंतर मनना, नंतर निधिध्यासना, म्हणजे काय? ते ऐकलंय ते प्रॅक्टिकलमध्ये अप्लाय करायचं. याचं तुम्हाला आठवलं असेल एक बघा, याची मिळते जुळती एक ट्रिक होती. काय होतं? आठवलं काय? MUR, मेमरी, अंडरस्टँडिंग, रिफ्लेक्टिव्ह. आजही आहे तुम्हाला पहा टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये 3 लेवल आहेत टीचिंगच्या: मेमरी, अंडरस्टँडिंग, रिफ्लेक्टिव्ह. हे सेम तसंच आहे, सेम नाही म्हणत मी, पण तसेच जुळतं आहे. पहा कसं होतं, पहिलं श्रवणा म्हणजे ऐकायचं आणि शिकायचं, म्हणजे मेमरी लेवल. नंतर मनना, म्हणजे काय? अंडरस्टँडिंग लेवलच्या सारखंच थोडं. आणि नंतर रिफ्लेक्टिव्ह लेवल, म्हणजे काय? निधिध्यासना, म्हणजे जे ऐकलंय आतापर्यंत, जे आपण शिकलोय, जे अंडरस्टँड झालंय त्याला काय करायचं? आपल्या लाईफमध्ये प्रॅक्टिकली यूज करायचं किंवा प्रॅक्टिकली अप्लाय करायचं. त्याला म्हणतो आपण निधिध्यासना. आता तुम्ही कोणत्या स्टेजमध्ये आहे? तर 3rd स्टेजमध्ये आहे, म्हणजे तुमचं जे पोस्ट ग्रॅज्युएट आहे ते कंप्लीट झालं आहे. तुम्ही काय करताय? जे शिक्षण आतापर्यंत तुमची पोस्ट ग्रॅज्युएट झालंय, जे आतापर्यंत शिकलाय त्याला काय करताय? प्रॅक्टिकल लाईफमध्ये अप्लाय करताय. म्हणजे काय? तुम्ही सेट नेटचा प्रिपरेशन करताय, त्याच्यानुसार काय भेटणार? जॉब भेटणार आहे, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकल अप्लाय करताय. म्हणजे तुम्ही कोणत्या लेवलमध्ये? सॉरी, एक मिनिट. तर तुम्ही 3rd लेवलमध्ये आहे, लक्षात ठेवा. तर हे फक्त गोष्टी लक्षात ठेवा की जे वेदिक एज्युकेशन, जे एन्शियंट एज्युकेशन होतं ते 3 पार्टमध्ये डिवाइड, 2 पार्टमध्ये डिवाइड होतं. 2 बरं का. तर पहिलं होतं वेदिक, नंतर बुद्धिस्ट. जे वेदिक होतं त्याला 3 पार्टमध्ये डिवाइड केलं होतं. कोणत्या? श्रवणा, म्हणजे ऐकून शिकायचं. नंतर मनना, म्हणजे मनातल्या मनात, जे आपलं अंडरस्टँडिंग आहे ते मनातल्या मनात. नंतर निधिध्यासन, म्हणजे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन. आणि जे वेदिक एज्युकेशन होतं हे कोणत्या लँग्वेजमध्ये होतं? संस्कृत लँग्वेजमध्ये. आता राहिलं बुद्धिस्ट. तर बुद्धिस्ट लँग्वेज, फक्त याची लँग्वेज लक्षात ठेवा. बुद्धिस्ट लँग्वेज कशाची होती? पाली. जी पाली लँग्वेज होती ना ती बुद्धिस्ट एज्युकेशनसाठी वापरली जायची, लक्षात ठेवा. पहिलंच वेदिक कशात? संस्कृतमध्ये. बुद्धिस्टमध्ये काय? पाली. फक्त ते बेसिक गोष्टी एवढ्याच लक्षात ठेवा. नेक्स्ट आहे, मी फक्त पेपरच्या दृष्टिकोनातून जे बेसिक महत्त्वाचं आहे तेच सांगतोय. सेटमध्ये डायरेक्ट क्वेश्चन येईल, जास्त काय डीपमध्ये क्वेश्चन येणार नाही. जसं आता रुद्राचं विचारलं होतं, एकदम डीपमध्ये त्यांनी विचारलं नाही, डायरेक्टली शॉर्टमधून क्वेश्चन विचारला होता. आता जसं सांगितल्याप्रमाणे बुद्धिस्ट सिस्टीममध्ये काय होतं? पाली लँग्वेज यूज करायची. आता वेद काय होते? तर बेसिक 4 टाईपचे वेद होते. हे पण लक्षात ठेवा. वेदेचे टाईप किती? 4 आहेत. एक्झामिनेशन येऊ शकतो, डायरेक्टली क्वेश्चन, एकदम इझी क्वेश्चन आला तर येईल की वेद किती प्रकारचे आहे. तर 4 हे वेद आहेत. पहिला काय? रिंगवेद, नंतर सामवेद, नंतर यजुर्वेद, नंतर अथर्ववेद. आता पहिला क्वेश्चन येईल, हे लक्षात ठेवा की वेद किती प्रकारचे? तर 4 प्रकारचे एज्युकेशनमध्ये, हायर एज्युकेशनमध्ये. नंतर ते 4 प्रकारची नावं कोणती ते मला लक्षात ठेवायचे. म्हणजे थोडा नेक्स्ट लेवलचा क्वेश्चन आला तर येईल की 4 प्रकारची नावं कोणते ते ओळखा. म्हणजे 7-8 ऑप्शन देतील, त्याच्यात तुम्हाला योग्य 4 प्रकार ओळखायचे. पहिला काय? रिंग. याचा सिक्वेन्स मला लक्षात ठेवा. सगळ्यात पहिला होता रिंग, नंतर साम, नंतर यजुर्वेद, नंतर अथर्ववेद. म्हणजे सगळ्यात जुना होता रिंगवेद, आणि सगळ्यात जो नवा आहे ना तो कोणता आहे? अथर्ववेद. एवढं लक्षात ठेवा. सगळ्यात लेटेस्ट, इथं पहा लेटेस्ट लिहिलंय. लेटेस्ट काय? अथर्ववेद आहे, आणि सगळ्यात जुना होता रिंगवेद. पहिली गोष्ट, वेद किती प्रकारचे? 4 प्रकारचे. कोणते आहेत? रिंगवेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद. त्यानंतर सगळ्यात जुना कोणता आहे? रिंगवेद, आणि सगळ्यात नाव कोणता आहे? अथर्ववेद. तर एवढं लक्षात ठेवा. पूर्णपणे आपल्या भाषेत सांगतोय, एकदम जे तुम्हाला लक्षात ठेवायचे तेवढंच मी कंटेंट इथं घेतला आहे. एक्स्ट्रा काही कंटेंट घेतला नाही, कारण 2 मार्कासाठी हा क्वेश्चन आला तर येऊ शकतो. जे आपला पुढचा आहे ना टॉपिक, तो खूप महत्त्वाचा आहे, तो आपण पूर्णपणे डीपमध्ये पाहणार आहोत. यामध्ये फक्त बेसिक सांगतोय. आता वेदांग. तर वेदांचे किती प्रकार आहेत? वेदांचे 6 टाईप आहेत. वेदचे किती होते? जे वेद होते त्याचे किती टाईप होते? 4 होते. वेदांचे किती येतं? 6 टाईप आहे, हे पण लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊन नका देऊ. तर वेदांग तुम्हाला पाहिजे नाव लक्षात ठेवायचे. फक्त नाव जरी ठेवले, ह्याच्यात काय येतं ते लक्षात राहिलं तर वेल अँड गुड, नाही राहिलं तरी काय हरकत नाही. फक्त पहिलं आहे शिक्षा. शिक्षा म्हणजे काय? तर बोलण्यामध्ये म्हणजे स्पोकन, म्हणजे ऐकायचं आणि शिकायचं, याला म्हणतो आपण शिक्षा. नंतर छंद.
छंद म्हणजे काय, एखादी गोष्ट आपल्याला आवडती, हॉबी म्हणजे म्युझिक, एखाद्याला क्रिकेट खेळायला आवडतं, ते छंदमध्ये येतं. नंतर व्याकरण शब्द त्याचे पहा, म्हणजे ग्रामरच्या गोष्टी सगळ्या कशात येतात, व्याकरणामध्ये येतात. आता क्वेश्चन कसं येईल हे पहा. क्वेश्चन आला ना तर येईल, बेसिक क्वेश्चन येईल की वेदांग किती प्रकारचे, तर तुम्हाला लक्षात ठेवायचे 6 प्रकारचे वेदांग आहे. वेद विचारलं तर 4 प्रकारचे, वेदांग विचारलं तर 6 प्रकारचे. आता डीपमध्ये क्वेश्चन विचारला तर काय येईल, यांची नावं कोणते ते ओळखा, ते येईल. किंवा यांच्यात जोड्या लावायला येईल की शिक्षक कशाशी रिलेटेड, मी सांगितलंय बोलणे म्हणजे स्पोकनशी. नंतर छंद कशाशी रिलेटेड आहे, तर याचं तुम्हाला लक्षात ठेवायचं, इथं ऑप्शन येते नाही का, क्रिकेट, म्युझिकल, सायन्स. तर छंद म्हणजे म्युझिक वगैरे ते छंद असतो, तर छंद म्युझिकशी रिलेटेड आहे. नंतर व्याकरण काय, ग्रामर बेसिक आहे, तुम्हाला लगेच येईल. व्याकरण म्हणजे ग्रामर. नंतर निरुक्ता काय, तर एक्सप्लेनेशन ऑफ वर्ल्ड, एखाद्या वर्ल्डचं कशा प्रकारे एक्सप्लेनेशन करतो त्याला म्हणतो आपण निरुक्ता. नंतर कल्पा कशाची, व्हर्च्युअल इन्स्ट्रक्शन, म्हणजे आपण हँडनी वगैरे नाही का, आपण म्हणतो टाटा म्हणजे हात हलवतो, फक्त काय करतो, हात हलवतो, समोरच्याला कळतं की बाय बाय म्हणतोय, म्हणजे काय, कल्पा, व्हर्च्युअल इन्स्ट्रक्शन. नंतर ज्योतिष म्हणजे काय, ज्योतिषाकडे तुम्ही गेला त्याच्याकडे बा डोळे पाहून ते अभ्यास करतात, त्याला म्हणतो आपण ॲस्ट्रोलॉजी, म्हणजे ज्योतिष, डोळे पाहून अभ्यास करणे याला म्हणतो आपण ज्योतिषा. तर बेसिक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की शिक्षामध्ये काय येतं ते पण लक्षात ठेवा, किंवा नाही लक्षात राहिलं तरी चालेल. बेसिक जरी लक्षात ठेवलं की कोणत्या प्रकारचे वेदांग येतात, 6 प्रकारचे वेदांग आहेत, त्यांचे नाव लक्षात ठेवा. पुढचं राहील लक्षात तुमचं, कारण ग्रामरशी म्हणजे व्याकरण हे तर बेसिक एकदम लक्षात राहील. नंतर हे ज्योतिष, याचं पण लक्षात राहील, तिथं डोळे वगैरे त्याचा अभ्यास करत ज्योतिषमध्ये. नंतर छंद हे पण लक्षात राहील, म्हणजे बेसिक 3 जर लक्षात राहिले, पुढचे जोळा क्वेश्चन आला तर बाकीचे तुम्हाला ऑटोमॅटिकली येईल, कारण 3 जर तुम्हाला मॅच झाले तर पुढचे मॅच करू शकता. म्हणून बेसिक होतं एवढं. नंतर आता काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे ते आपण डिस्कशन करूया. आता या कन्सेप्ट इम्पॉर्टंट आहेत, पेपरला येऊ शकतात. पूर्ण कन्सेप्ट आहे, तुम्हाला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, एकदम आपल्या भाषेत पूर्णपणे लिहिलेलं आहे. पहिलं काय, सम इम्पॉर्टंट कन्सेप्ट. पहिले डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, लाभांश. कॉमर्समधला शब्द आहे डिव्हिडंड म्हणजे लाभांश, म्हणजे कसं आपण डेमोग्राफिक. आता डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, तर मॅक्झिमम एज आहे ना पॉप्युलेशनची, ती कशी आहे, वर्किंग एज आहे. म्हणजे वर्किंग एज म्हणजे काय, यंग पॉप्युलेशन जास्त आहे, म्हणजे हा काय आपला इंडियाचा डेमोग्राफिक डिव्हिडंड. आपण म्हणतो ना इंडिया हा काय, तरुणांचा देश आहे. तरुणांचा देश म्हणजे काय, इंडियाची प्रोग्रेस जास्त होऊ शकते. इंडियाकडे काय, डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, लाभांश. तरुणांचा देश आहे म्हणजे डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, वर्किंग एज मधली पॉप्युलेशन जास्त आहे आपल्याकडे. नंतर इंडियन एज्युकेशन सिस्टीम इन द वर्ल्ड. आता इंडियन एज्युकेशन सिस्टीम या जगात किती नंबरला आहे, तर 1 नंबरला आहे USA ची एज्युकेशन सिस्टीम. नंतर आहे चायनाची, नंतर इंडियाची 3 नंबरला आहे. हे पण लक्षात ठेवा, क्वेश्चन आला होता म्हणून मी ॲड केला आहे. इंडियन एज्युकेशन सिस्टीम जगामध्ये 3 नंबरला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आकाराने म्हणतो आपण मोठी, क्वालिटी म्हणत नाहीये, क्वालिटीच्या बाबतीत म्हणत नाही मी. कशी म्हणतोय, आकार कोणत्या एज्युकेशन सिस्टीमचा मोठा आहे, क्वालिटीच्या बाबतीत मलाही माहित नाही कोणती आहे, त्याचं आपल्याला अभ्यास करावा लागेल, पण मी आकाराच्या बाबतीत सांगतोय. आकाराच्या बाबतीत 1 नंबरला USA ची एज्युकेशन सिस्टीम आहे, नंतर चायनाची आहे, नंतर इंडियाची काय 3 नंबरला आहे, लक्षात ठेवा. नंतर क्वालिटी नाही बरं का, आकार म्हणतोय, म्हणजे आकार कोणती विस्तृत आहे, सगळ्यात जास्त विस्तारलेली कोणती. नंतर सद्यदावास घर. आता या घरचं फक्त याचा अर्थ लक्षात ठेवा, कोणत्या घर कोणत्या असतात, हे 3 प्रकारचे आहेत या बेसिक. आता काय, सद्यदावास ह्या घर कोणते आहेत, तर ज्या विद्यार्थ्यांनी म्हणजे ज्या मुली काय करतात, स्टडिंग अप टू मॅरेज, म्हणजे लग्न होईपर्यंत ज्या अभ्यास करतात ना त्यांना काय म्हणतात, सद्यदावास घर, या लक्षात ठेवा फक्त. नंतर ब्रह्मांदिनी घर कोणत्या, ज्या लग्नच करत नाही, आयुष्यभर अभ्यासच करतात, त्यांना म्हणतात ब्रह्मांदिनी. नंतर मैत्र्या गार्गी म्हणजे काय, ज्या एज्युकेशन गरज म्हणजे ज्यांचं शिक्षण कंप्लीट झालं आहे त्यांना म्हणतो आपण मैत्र्या गार्गी. तरी 3 शब्द आहेत, थोडी अवघड आहेत वाचायला, संस्कृत शब्द आहे त्यामुळे अवघड जातं, पण फक्त लक्षात ठेवा की सद्यदावास गर्ल या कोणत्या गर्ल होत्या, ज्या लग्न होईपर्यंत अभ्यास करतात, नंतर अभ्यास सोडून देतात, त्यांना म्हणतात, म्हणजे पूर्वी काळाचे शब्द येते. तर या शब्दाचा अर्थ आला तर लक्षात ठेवा, मॅरेजपर्यंत स्टडी करतात त्यांना म्हणतात सद्यदावास. नंतर ब्रह्मांदिनी गर्ल कोणत्या होत्या, ज्या लग्नच करीत नाही, पूर्णपणे आयुष्यभर स्टडीज करतात त्या. नंतर मैत्रीय गार्गी या कोणत्या होत्या, ज्या शिकलेल्या आहेत, म्हणजे ज्या एज्युकेटेड गर्ल होत्या ना पूर्वी, त्यांना म्हणायचे मैत्र्या गार्गी. या 3 कन्सेप्ट संघ लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात राहते 3. नंतर पुढं काय ते पाहूया. तर गुरुकुल म्हणजे काय, तुम्हाला माहिती आहे, गुरुकुलमध्ये अनेक टीचर्स असायचे, जे पुरातन आपण म्हणतो साधू वगैरे ते असायचे, ते शिकवायचे विद्यार्थ्यांना, म्हणजे गुरुकुल काय हाऊस ऑफ टीचर होतं. आणि तिथं काय होतं, एक गोष्ट लक्षात ठेवा, की पॉईंट आहे, नेट एक्झामला डायरेक्ट विचारला आहे, गुरुकुलमध्ये ना
गरीब श्रीमंत असा भेदभाव नव्हता. जे स्टुडंट आहे ना त्यांना सर्वांना इक्वल मानायचे, इक्वली ट्रीट करायचे. काय वैशिष्ट्य आहे गुरुकुलचं लक्षात ठेवा. गरीब असू नाही श्रीमंत असू सगळे जे स्टुडंट आहेत ते एक मानायचे गुरुकुलमध्ये. आणि गुरुकुललाच काय म्हणतात, हाऊस ऑफ टीचर म्हणतात. नंतर आता हे दोन कसे संघच लक्षात ठेवा, जे लास्टच्या दोन आहेत ना आपल्या त्या संघच लक्षात ठेवा. पहिलं काय, ब्रह्मपुरीवास. ब्रह्मपुरीवास म्हणजे काय, डिवायडेड सिटी फॉर एज्युकेशन. म्हणजे जे पहिले म्हणतो आपण साधू संत होते किंवा जे भिक्षू लोक होते ते काय करायचे, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्यांना डिवायडेशन करायचे. म्हणजे तू याला शिकव, मी याला शिकवतो. ते शिकवण्याच्या पद्धतीला म्हणजे कसं शिकवायचं ते कसं डिवाइड करायचे, तर दोन पद्धतीने करायचे. लास्टच्या दोन पद्धती. पहिलं आहे ब्रह्मपुरीवास. ब्रह्मपुरीवास म्हणजे काय, जे शहर होते ना सिटी त्यांना डिवायडेशन करायचे ना, त्या डिवायडेशन करण्याच्या टेक्निकला म्हणायचे ब्रह्मपुरीवास. म्हणजे काय, सिटींना डिवाइड करायचं म्हणजे शहरांना डिवाइड करायचं. नंतर होतं अग्रहारा. अग्रहारा म्हणजे हरावरून लक्षात ठेवा. हरा काय असतं, गाव असतं. म्हणजे गावांना डिवाइड करायचे एज्युकेशनसाठी. एखादं गाव आहे त्याचं डिवायडेशन करणार, तू हे पार्ट पा, मी हे मी म्हणजे डिवायडेशन करायचं काय, गावाचं डिवायडेशन केलं शिकवण्यासाठी तर अग्रहारा. आणि जर शहर असेल, हे शहर आहे फॉर एक्झाम्पल बिल्डिंग यांचं डिवायडेशन केलं, तू हे पार्ट घे शिकवायला, मी घेतो. जुन्या काळचं झालं ना तर त्यांना म्हणायचे ब्रह्मपुरीवास. एवढं बेसिक कन्सेप्ट आहे, लक्षात ठेवा. पेपर दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. तर काहीच हा होता लेसन. याच्यातील काही कळालं नसेल तर जेव्हा मी PDF टाकल तेव्हा तुम्ही एकदा पूर्ण वाचा, तुम्हाला योग्य प्रकारे समजू देत. आणि एकदा रिपीट व्हिडिओ पहा. ज्यांना कळलं नसेल ना, दोनदा व्हिडिओ पाहिल्यानंतर काय होतं माहिती का, तर योग्य प्रकारे कन्सेप्ट पुन्हा कळायला वाचल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर योग्य प्रकारे समजतात. आता पेपर दृष्टिकोनातून मी पुन्हा सांगाल, आला तर 2 मार्काला क्वेश्चन या व्हिडिओमध्ये येईलच. नाही आला तर मी सांगितलं की इन्स्टिट्यूशन जे आहेत म्हणजे आपलं राधाकृष्ण कमिशन त्याच्यावर जर्नली क्वेश्चन कायम येतो. इंडियन एज्युकेशन सिस्टीम त्याच्यावर कायम क्वेश्चन येतो. इथून आला तर 2 मार्काला डायरेक्टली क्वेश्चन येईल. तर काहीच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा ॲडव्हान्टेज घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.